नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत रवा बेसनाचे पाकातले लाडू। त्यासाठी इथे मी या मापाने एक माप हे रवा घेतलेला आहे। हा बारीक रवा आहे, तुम्ही जाडे घेऊ शकता। माझ्याकडे बारीक होता म्हणून तो घेतलाय। आणि त्याच मापाने हे दोन बेसन आहेत, म्हणजे चण्याचं पीठ आहे, वेलची पूड आहे आणि याच्यामध्ये मनुका आहेत आणि भाजण्यासाठी तूप आहे। आता आपण पहिले रवा भाजून घेऊया। दूध घालते इथे। आता आपले हे 3 भांडे सगळं आहे। 2 भांडे चण्याचं पीठ आणि 1 भांड रवा, म्हणजे 3 आहे। तर आपण साधारण 2 भांडे साखर घेऊया त्याचा पाक करायला। तो मी नंतर सांगते, पहिला रवा भाजून घेऊ। मंद ह्याच्यावरती भाजायचा। आता आपला रवा जवळजवळ भाजत आलाय। जास्त लाल नाही करायचा, नाहीतर मग तो परत पाकात पण तो थोडासा शिजला जातो गरम पाकामध्ये आपण टाकल्यावर। म्हणजे सुगंध सुटलाय। आपण आता ह्याला काढून घेऊया। आता आपण तूप घालू। मी हे साधारण अर्धीलाही कमी तूप घेतलं होतं, म्हणजे हे 3 डाव घेतले होते। एवढं लागत नाही, खरं बेसनालाच काय लागेल ते लागेल। आता आपण हे भाजून घेऊया। हे पण छान असं मंद लालसर होईपर्यंत भाजून घेऊ। इकडे आपलं बेसन पण भाजत आलंय। आता आपण हे बेसन आणि रवा हा एकत्र करून साधारण अर्धा 1 तास ठेवूया, अर्धा तास तरी। तोपर्यंत आपलं इकडे आपण पाकाची तयारी करून घेऊ। तर मी हे काढून घेते। तसंही ह्याला तूप कमी लागतं। इथे आपलं हे 3 माप सगळी होते, बेसन आणि रवा मिळून हे 3 होते। तर आपण इथे मी 2 बोलले होते, पण 2नी खूप गोड होईल। आमच्याकडे पण गोड आवडत नाही जास्त, मग 1.5च घेतले। आता आपण याला बुडेल एवढंच पाणी टाकूया। साधारण आपल्याला 1 तारीपेक्षा थोडा जास्त असा पाक करायचा आहे। साखरही जाड आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल। तर थोडंसं पाणी आपल्याला काळपट दिसतंय, म्हणजे ती मळी जमा होते। आपण थोडा पाक होत आला का 1 चमचा दूध घालूया, म्हणजे ती पूर्ण मळी निघून येईल। आता आपण त्यांना मिक्स करून पाक होऊ देऊया जरा। आपला पाक होत आलेला आहे। त्याच्यावरती जी मळी काढण्यासाठी आपण इथे 2 चमचे दूध घालूया त्याच्यामध्ये। तो जो काही कचरा असेल साखरेचा तो सगळा वरती येऊन जाईल।
हा कचरा आहे, हा काढून घेऊया. आता आपला पाक झालाय बघा, एक तार यायला लागली. हे पण आपण जर असं घेऊन बघितलं थोडीशी तार येते, म्हणजे तेवढा वेळेमध्ये तो होऊन जाईल. दोन मिनिटात बंद करू आणि आपण हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये घालूया. गॅस बंद करते. वेलची पूड घालते त्याच्यात. नाही घालूया. हे ढवळून थोडस आता ह्याला गार होऊ देऊ, मग आपण लाडू वळवूया. आता हे जरी आपल्याला पातळ दिसत असेल तरी या 15-20 मिनिटांमध्ये हे एकदम घट्ट होऊन जाईल. त्याला झाकून ठेवून देऊया. साधारण 20-1 मिनिटांनी आपण बघू. ते बघा आपलं मिश्रण गार होत आहे, तसं गोळा झालंय चांगलं. आता सगळं एकत्र करून घेऊ. अजून थोडं गरम आहे, पण हे एकत्र केलं का होईल बरोबर. बेदाणे घालूया. आपण सगळे लाडू करून घेऊ. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे बांधा.
हे शेवटी जेव्हा कोरडं होत येतं ना तेव्हा एकतर कमी लाडू असतील तर दुधाचा सबका मारला तरी चालतो, कारण दुधाचा सबका मारल्याला जास्त टिकत नाहीत. तर थोडेफार असतील तर त्यांना चालतं, नाहीतर परत कढई गॅसवर ठेवायची, थोडीशी गरम करायची किंवा मग थोडंसं तूप टाकायचं किंवा लाडू मग तो जरा बांधायला मोकळा पडतो. पण हा आता झालाय व्यवस्थित. इथे आपले रवा बेसन पाकातले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला कसे आवडले आम्हाला सांगा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. म्हणजे आम्ही नवीन नवीन रेसिपी जेव्हा टाकतो तेव्हा तुम्हाला त्या पहिल्या समजतील. आणि आपण परत भेटू नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.